कोकणातील नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच सबस्क्राईब करा आपल्या सर्वांचा आवडता चॅनल सुवर्ण कोकण आणि सबस्क्राईब समोरील बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून कोकणातील नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. नमस्कार, मी अक्षय मिस्त्री. मी अर्धा एकरमध्ये जी मराठीचा लोगो साकारला आहे. चित्रकार अक्षय अरुण मिस्त्री, राहणार गव्हाणी, तालुका देवगड, जिल्हा सिंधुदुर्ग. गव्हाणीसारख्या ग्रामीण भागातील एक तरुण कलावंत अशी ओळख असलेल्या कोल्हापूरसारख्या शहरात जाऊन अक्षय मिस्त्री यांनी चित्रकलेचे एकनिष्ठेने धडे घेतले आणि त्यानंतर त्याने आपल्या अथक परिश्रमाने आणि कलेवरील निष्ठेने आपल्यातील चित्रकार अधिकाधिक समृद्ध केला. परंतु उपजतच सामान्य शेतकरी घरातील असल्याने अक्षयने आपल्या चित्रकलेच्या माध्यमातून ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना, अनेक निराधार वृद्धांना आणि कलेची आवड असलेल्या प्रत्येकालाच चित्रकलेतून आनंद देत आहे. यासाठी जिल्हाभर त्याने विविध उपक्रम राबविण्यासाठी सुरुवात केली. आर्थिक पाठबळ नसतानाही केवळ कलेच्या प्रेमापोटी अक्षयने सिंधुदुर्ग जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यात विद्यार्थ्यांसाठी मोफत चित्रकला कार्यशाळा, तर 3 तालुक्यातील 6 हायस्कूल सलग 2 वर्ष ग्रेड परीक्षेचे मार्गदर्शन आणि गव्हाणी येथील श्री गांगेश्वर मंदिर परिसरात सन 2018 साली 21 फूट विठ्ठल मूर्ती, तर सन 2019 साली कागदाच्या लगद्यापासून 14 फुटी महालक्ष्मीची मूर्ती, तर रस्त्यावरील दुरावस्थेकडे रांगोळीतून अक्षयने दक्ष प्रशासनाला जागे करण्याचा प्रयत्न केला आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर त्यांच्या चित्राचे कौतुक ऑस्ट्रेलियातील मुख्यमंत्री मार्क मकगोवन यांनी केले. विविध वृद्धाश्रमात जाऊन तिथे आपल्या कलेतून वृद्धांना काही क्षणापुरते रंगमयी दुनियेची सफर घडून समाधान देण्याचा प्रयत्न करत आहेत. त्याने साकारलेल्या मूर्तीसमोर जमा झालेल्या देणगीतून वृद्धाश्रमात घरगुती वापराच्या वस्तू देणगी देतो. यामागे मेहनत, परिश्रम तर आहेतच, शिवाय त्यांना मार्गदर्शन करणारे, नेहमीच सहकार्य करणारे त्यांचे कुटुंबीय आणि नेहमीच मदतीला धावून येणारे त्याचे मित्रपरिवार यांचेही योगदान त्याच्या या प्रवासात बहुमूल्य आहे. नमस्कार मित्रांनो, मी आशिष नाटककर सुवर्ण कोकण यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो. तर सुवर्ण कोकणच्या आजच्या भागात आपण भेटणार आहोत अक्षय मिस्त्री यांना. तर आज माझ्यासोबत आहेत अक्षय मिस्त्री. अक्षय, मला सांगा की चित्रकला या विषयाकडे तुम्ही कोणत्या प्रकारे वळलात, म्हणजे याची सुरुवात कुठून झाली? नमस्कार, मी अक्षय मिस्त्री. मी अभ्यासात तर काहीच करत नव्हतो, अभ्यासात तर लक्षच नव्हता. चित्रकलेत खूप आवड होती आणि 8वीच्या वर्गात असताना, तास चालू असताना मी चित्र काढत बसलो होतो. अभ्यासात लक्ष नसल्यामुळे मी चित्र काढत बसलो होतो आणि सरांनी मला उठवलं तिथून आणि विचारलं, तू काय करतोस आणि काय करत बसलायस? मी बोललो, चित्र काढत बसलोय. म्हणजे त्यांना ते जाणून आलं आणि मला त्यांनी समोर घेतलं आणि समोर मुलग्याला बसवलं आणि मला चित्र काढायला सांगितलं. तेव्हा काही जास्त जमत नव्हतं, पण ती आवड खूप होती, लक्ष लागत नव्हतं. आणि सर मला डायरेक्ट बोलले की तुला गरज राखायची लागणार, कारण का तू लक्ष देत नाही अभ्यासात, हे नाही होत. पण मी काहीतरी ताकदीने ठरवलं की काहीतरी करून दाखवायचं, काहीतरी व्हायचं. मी चित्रकलेतून पुढे पुढे धडे घेत चाललो. माझी 10वी पूर्ण आली, 12वी कोल्हापूरमध्ये गेली. 12वी नंतर मी ATD आर्ट टीचर डिप्लोमाला ॲडमिशन घेतलं. तर अक्षय, मला सांगा, ज्यावेळी तुम्ही 12वी नंतर कोल्हापूरला ॲडमिशन घेतलं आर्ट डिप्लोमाला, तर त्यावेळी तुम्हाला काय अनुभव आला आणि तिकडे चित्रकलेचं कोणत्या प्रकारे शिक्षण दिलं जातं? बरोबर आहे. बेसिक कसं असतं त्यांचं, बेसिक पासून सुरू करतात, पायापासून कसं करायचं, पेन्सिल कशी पकडायची, नेमकंच नाही तर आई कशी काढायची, त्यापासून तिथं बेसिक सुरू करतात आणि चांगल्या प्रकारे मार्गदर्शन करतात. फर्स्ट इयरला तर असं होऊन कलर, रंगसंगती सगळं मार्गदर्शन करतातच. आणि त्याच्यानंतर मग एक चांगली ताकद भेटली. सेकंड इयरला मला गुरु होते, चांगले मार्गदर्शन करायला लागले. बेसिक कसं मुलांना शिकवायचं, समोर किती मुलं समोर घ्यायची, पहिली 2 मुलं समोर घ्यायची, त्यांच्याशी संवाद साधायचा, किंवा 4 मुलं घ्यायची, 10 मुलं घ्यायची, असे अनेक मुलं तुमच्या समोर येत जाणार. कारण का तेव्हा तुम्ही जर समोर जाऊन तुम्ही बोलाल तर मुलांना काहीतरी मार्गदर्शन देऊ शकता. म्हणजे अशा पद्धतीने ते शिकवायला धडे घेतले. लँडस्केप, निसर्गचित्र, रोज स्केचेस,
तर बेसिक असं होतं की रोज 10 ड्रॉइंग करून यायची माणसांची मानवकृतीची, 2 लँडस्केप म्हणजे निसर्गचित्र एक कंपल्सरी सर आम्हाला करून घेऊन यायलाच सांगायचे. त्यामुळे चांगली आमची तयारी झाली आणि एक आनंद वाटतो की ते चित्रकला शिकायला आणि त्याच्यातून मजा यावली. तर अक्षय मला सांगा, ज्यावेळी तुमचं कोल्हापूरला कॉलेज पूर्ण झालं, तर त्याच्यानंतर एक उत्पन्नाचं साधन म्हणून तुम्ही या चित्रकला क्षेत्राकडे कोणत्या प्रकारे वळलात? बेसिक माझे 3 महिने असेच गॅप पडले आणि मी सरांना बोललो की मी ह्या पुढे काय करू, मला काहीच कळत नाही. मग सरांनी मला कॉन्टॅक्ट केला आणि बोलून घेतलं आणि त्यांनी एक आयडिया दिली. त्यांच्या लक्षात होतं की अक्षयचं काम चांगलं आहे आणि काम करतो भारी पेपरवर कॅनव्हासवर. मग त्यानंतर मग सरांनी बोललो की तुला असं असं काम आहे, थिएटर पेंटिंग असेल किंवा हे राजस्थानच्या साईडला काम आहे, तू करशील काय? मग ते सरांना मी हो बोललो आणि मी गावी निघून आलो कोल्हापूरवरून. आणि त्यानंतर मी आल्यानंतर त्यांनी आठवड्याभरात काय रिझल्ट आहे तर तोच चांगला होता, तू येणार आहेस की नाही येणार आहेस. मग त्यानंतर मला आजी आजोबांची हे भेटले की तू आमच्याजवळच थांब, तब्येत वगैरे कधी नाही कधी बरी नसते, तू आमच्याजवळ थांबलास तर एक बरं वाटेल. मग त्यानंतर मग जास्त मी फोकस केला नाही आणि सरांना बोललो नाही. मग इकडे राहून मी स्वतःचे कलर वापरून शाळेत पेंटिंग करायचो. ती चित्रकला लोकांना आवडायला लागली, शिक्षक लोकांना आवडायला लागली. आणि त्याच्यातून कसं असतं की जेणेकरून आम्ही कॅनव्हासवर काही करू शकतो, पेपरवर काही करू शकतो, कसंही फिरू शकतो, पण ती जी भिंत असते ना ती आपण फिरवू शकत नाही. ती एक आवड निर्माण होत चालली, चांगले चांगले कलर वापरायला भेटले आणि चांगले चांगले पेंटिंग करत चाललो. शिक्षक लोकांना, मुलांना माझी चित्रकला आवडायला लागली, मुलांना मार्गदर्शन. तसंच मी शाळेत चित्र रंगवायला जायचो, तसंच त्या लहान मुलांना मी आवडीने शिकवायला लागलो, ड्रॉइंग कशी करायची, कसं काय करायचं. आणि जो लोकांना आवडायला लागले, मला चांगले चांगले पेंटिंग करायला बोलवतात आणि चांगले माध्यम त्याच्यातून भेटतं आणि त्याच्यातून माझी थोडी कमाई होते आणि ती मी कमाई इथं उत्पन्न म्हणून वापरतो. तर अक्षय मला सांगा, की आता मी सध्या न्यूजपेपरमध्ये वगैरे बघतो की तुम्ही लहान मुलांच्या चित्रकलेची कार्यशाळा वगैरे घेता. तर प्रत्येक गावागावात जाऊन लहान मुलांच्या कार्यशाळा वगैरे घेणे, याची सुरुवात कुठून झाली आणि असं तुम्हाला का करावं असं वाटलं की लहान मुलांना पण शिकवावं? जेव्हा मला पण चित्रकला शिकवत होते तेव्हा मला कला शिक्षक नव्हता आणि त्याच्यातून मला थोडा अनुभव भेटला की ग्रामीण भागातल्या मुलांना पण चित्रकलेचे शिक्षक नसतील आणि त्यांना साधण्याची वाढ कशी होतील, कलेची वाढ कशी निर्माण होईल, त्या साधण्यातून मी पुढे चालायला लागलो. पहिली मला एक 17 मध्ये काहीतरी 60 मुलं भेटली. 60 मुलं होती. पहिली 18 मुलं फक्त एक 16 मध्ये मी फक्त बेसिक शिकवायचो, जे तयात मायात होतं. पण 17 पासून माझी ती 60 मुलं झाली. 18 मध्ये 250 मुलं होती. आता तर बेसिक म्हणजे 19 पासून तरी 420 मुलं शिकतात आणि कार्यशाळा तर कंपल्सरी होते. हे करण्याचा हेतू म्हणजे काय, माझी पण परिस्थिती नसताना पण मी ते शिकत चाललो होतो. मी परिस्थिती नसताना माझे कलर घ्यायला विकत पैसे नव्हते. तसेच मला असं वाटलं की जेणेकरून मुलांना कलेची आवड आहे पण त्यांना कुठे साधनच भेटत नाही शिकायचं, म्हणून हे मी बेसिक सुरुवात केली मुलांना. किंवा मला ते पहिल्यापासून सुरुवात झाली होती की माझे सर समोर मुलांना मार्गदर्शन करायचं असेल तर 2 मुलं घ्या, 3 मुलं घ्या, 10 मुलं घ्या, तर तुम्ही बोलू शकता. तसंच माझी पहिल्यांदा कशी आली, 16 मध्ये 18 मुलं होती आणि 17 मध्ये 60 मुलं होती आणि 250 मुलं 18 मध्ये होती आणि 19 मध्ये 420 मुलं होती. आणि ती कशी चालली की तेच बेसिक झालं ना की अशी मुलं. आणि कंपल्सरी मी 2018 पासून 6 हायस्कूलला शिकवायचो आणि 19 मध्ये पण 6 हायस्कूलला. त्यानंतर माझी कार्यशाळा चालूच होते त्या पद्धतीने आणि मुलांना चांगल्या पद्धतीने मी मार्गदर्शन करत चाललो होतो. ग्रामीण भागात मुलांना शिक्षण भेटत नाही आणि त्यांना आवड असते करायची चित्रकलेची, पण त्यांचे शिक्षण भेटत नसल्यामुळे कुठले तरी गरजू मुलं असतात त्यांना एक मार्गदर्शन करायचे, त्यांच्यासोबत जाऊन संवाद साधायचे, त्यांना कलेची आवड करायची आणि माझा गावागावात कोणतरी कलाकार निर्माण व्हायला पाहिजे असं साधन करून मी हे मुलांना मार्गदर्शन करतो. अक्षय मला सांगा, की आता तुम्ही टाकाऊ पदार्थांपासून देखील मूर्त्या वगैरे बनवता. म्हणजे आता विठ्ठलाची मूर्ती देखील आपण बघितली, त्याच्यानंतर महालक्ष्मीची मूर्ती देखील आपण बघितली. तर ही कल्पना तुम्हाला कुठून सुचली? कल्पना अशी म्हणजे काय माहितीये का, मी बेसिक माझी जोडपत्ता म्हणजे पैसे नव्हते, मी त्या परिस्थितीतून आलेलो आणि बेसिक कसं मला मार्गदर्शन तर त्या म्हणजे कार्यशाळेत जायचो तेव्हा पिशव्या बनवायचो किंवा अनेक गोष्टी काय नाही काय वस्तू बनवायची किंवा प्लॅस्टिकची बॉटल भेटायची ती टाकून देणार किंवा खराब होण्यापेक्षा त्या प्लॅस्टिकच्या बॉटलच्या शोच्या वस्तू किंवा लाईटीवरचे बल्ब असतात त्या बल्बवर पेंटिंग हे मुलांना शिकवत चाललो की जेणेकरून मला अशी परिस्थिती आली की माझी काहीच नाही, मला एक काहीतरी कला साकारायची आहे
आणि मला समोरासमोर दिसायला लागले की मी ही चित्र साकारायचं, पण मी ते साकारताना मला 10 फुटाचे 8 फुटाचे हे कर, पण मी टाकाऊपासून एक विठ्ठलाची मूर्ती साकारली. म्हणजे ती वस्तू तुम्ही पेपर, न्यूजपेपर कुठेतरी रद्दीत किंवा वया पुस्तकं तुम्ही रद्दीत नेऊन टाकता, त्याची किंमत पण व्हॅल्यू राहत नाही. पण तेच आम्ही जमा केले सगळी रद्दी वगैरे, त्या रद्दीपासून मी 21 फुटाची विठ्ठलाची मूर्ती बनवली. त्यानंतर ती करायला एक आनंद भेटला आणि जास्त करून मुलांना मार्गदर्शन भेटलं त्याच्यातून. त्यानंतर एक 2019 मध्ये मी महालक्ष्मीची पूर्ण कागदापासून महालक्ष्मीची मूर्ती साकारली, 14 फुटाची आहे. आणि त्यानंतर मी लॉकडाऊन मध्ये काय नाही काय पेपर न्यूजपेपरचे, कारण का माझ्या बातम्या लागायच्या तेव्हा न्यूजपेपर मी विकत घ्यायला जायचो, ते आवडीने तेच न्यूजपेपर साचलेले, त्या साठलेल्या पेपरची मी शाळा बनवली आणि ती टाकावापासून शाळा बनवून ती गणेश उत्सवाचा देखावा साकारलाय. तर अक्षय, तुम्ही छत्रपती संभाजी महाराजांचं चित्र साकारलेलं 1 एकर माळरानावर, तर त्याबद्दल आमच्या प्रेक्षकांना ऐकायला आवडेल तुमच्याकडून. की जेणेकरून साधन म्हणजे काय असतं की कमाई भेटत होता किंवा कलरचे साहित्य वापरत असताना कॅनव्हास वगैरे माझे नव्हते, की माझा हात कसा थांबेल आणि मला त्याच्यातून काहीतरी लोकांपर्यंत पोहोचवायचं असेल किंवा शेतकऱ्यांसाठी पोहोचवायचं असेल, म्हणून मला काहीतरी करावं लागेल. म्हणून कॅनव्हास नव्हता, मग मी कलाकार असल्यामुळे मी थांबू शकत नाही, माझा हात तरी चालू राहायला पाहिजे. मग मी 1 गुंठ्यामध्ये करायचं ठरलं होतं. आजोबांना विचारलं की मला शेती करायची आहे आणि त्याच्या शेतीतून उत्पन्न पण भेटायला पाहिजे. मग आजोबांनी चांगलं मार्गदर्शन केलं की असं करा तसं कर, ओके. मग ते मी साधन केलं आणि मला त्याच्यातून उत्पन्न पण भेटेल किंवा एक धान्य पण भेटतील. मग मी 1 एकरमध्ये चित्र केलं. चित्र करत असताना माझे राजे शंभू राजे यांचं ते चित्र रेखाटलं आहे. ते चित्र पूर्ण लोकांपर्यंत पोहोचलं असेल आणि ते पोहोचण्याचा हेतू म्हणजे काय होता की ग्रामीण भागातल्या मुलांना मार्गदर्शन भेटत पण असणार, पण त्यांना कुठेतरी कमाईची किंवा ती कला सामोरे न्यायची असेल तर ती भेटत नाही, मुलांना पुढे न्यायला भेटत नाही. पण काय असते, कॅनव्हास नाही भेटत त्यांना, कुठेतरी कलर नाही भेटत. मग असंच मी त्याच्यातून एक संदेश देण्याचा प्रयत्न केला की तुम्हाला कॅनव्हासच पाहिजे असं ती गोष्ट नाहीये किंवा का पेपरच पाहिजे, कलर, पण तुम्हाला वाटत असेल मला कुठेतरी चित्र साकारायचं आहे, मग तुम्ही त्या पद्धतीने तुम्ही साकारू शकता आणि असं चित्र लोकांपर्यंत पोहोचू शकता. आणि तेच मी महाराजांबद्दल ते चित्र मी साकारलंय. आणि त्याचा हेतू मेन कसा आहे की जे करण्याचे उद्दिष्ट होतं की माझे कोकणी माणसं किंवा माझ्या गावातली माणसं, माझ्या खेड्यातली माणसं शेती सोडून दुसरं काही नाही का व्यवसाय कुठेतरी शहरात पाहायला लागली, पण शेती सर्व सोडून. पण तेव्हा त्या काळात म्हणजे 5-6 वर्ष अगोदर ती माणसांना ती शेती करायला जागाच भेटत नव्हती. ते टप्प्याटप्प्यानुसार भांडत होते. पण आता ती माळरान सगळं मोकळच पडलेले, पण त्याच्यातून मी एक चित्र साकारून त्यांना एक प्रश्न निर्माण म्हणजे उत्तर निर्माण करून दिलं मी आणि त्याच्यातून एक आनंद निर्माण झाला. परत ते लॉकडाऊन मध्ये पडलं. लॉकडाऊन पडल्यानंतर माझी खरंच म्हणजे परिस्थितीच नव्हती, कॅनव्हास वगैरे काय उत्पन्न नाही. पण मी एक शेती केली, एक 15 गुंठ्यामध्ये शेती केली आणि शेतीत मी एक कोरोना विषयावर संदेश लिहिला. ते पण चित्र चांगल्या लोकांपर्यंत पोहोचलं. एक ते भाजी पिकवून मी आश्रम मध्ये न्यायला लागलो, लोकांना द्यायला लागलो आणि ती शेतीची एक निर्माण त्यांना, कोकणातल्या माणसांना किंवा ग्रामीण भागातल्या माणसांना शेतीची आवड निर्माण करायला लागलो. कारण छत्रपती संभाजी महाराजांचं चित्र केलं होतं, तसंच हे चित्र मी कोरोना विषयावर चित्र केलं होतं. त्यानंतर मी जून मध्ये की विठ्ठलाची मूर्ती साकारली होती, पांडुरंगाची मूर्ती साकारली होती 1.5 एकरमध्ये. ते क्षेत्रातून एक कसं माझे महाराज प्रत्येक किल्ला करत असताना प्रत्येक मावळे होते, तसेच माझे प्रत्येक विद्यार्थी, प्रत्येक नवीन कलाकृतीत प्रत्येक विद्यार्थी माझे जे म्हणावे छत्रपती संभाजी महाराजांचे चित्र असो किंवा अनेक गोष्टी म्हणजे काय नाही काय नवीन नवीन गोष्टी मोठ्या मोठ्या बनवल्या. त्या प्रत्येक नवीन गोष्टीमध्ये प्रत्येक 1-2 मुलं नवीन होतीच आणि त्यांना कसं महाराज कसे की प्रत्येक किल्ला नवीन नवीन मावळे घेऊन लढायचे आणि त्याच्यातून एक साम्राज्य हे करायचं, पूर्ण करायचं. तसंच मी ते चित्र करत असताना प्रत्येक चित्रावर 2-2 कलाकार नवीन निर्माण करायचो, त्यांना मार्गदर्शन करायचो. तसंच ते पूर्ण झाल्यानंतर मी जी मराठीचा लोगो साकारला होता, तो लोकांपर्यंत चांगल्या पद्धतीने पोहोचला आणि अशा पद्धतीने मी चित्र करत चाललोय.